समस्त मंडळींना कार्तिकी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी निखिल मेरगाव आठवण दिलेख प्रवास या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज कोसुमे ते पहिलं बैलगाडा शर्यतीचं डबल मार्गीचं मैदान होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहे ना कोसुमे ते होणाऱ्या मैदानासाठी कोणकोणते गावठी बैल आले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी आहे ना मी तुम्हाला माझ्या घरी जो गावठी बैल आहे ना तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवीन. त्यानंतर मी मैदानामध्ये जाईन आणि तिथे कोणकोणते गावठी बैल येणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला ना आमच्या घरात एक गावठी बैल आहे तो तुम्हाला दाखवतो. बघा, गावठी जातीचा आहे आणि हा बैल आहे ना आम्ही लॉकडाऊन लागला तेव्हा आणला होता. तेव्हा नुकताच म्हणजे दूध गाईचं दूध सोडलेला वासरू होतं आणि आता बघा केवढं झालं आहे. याचं नाव आहे ना माझ्या भावाने ठेवलं आहे बल्मा. शिंगावरून आहे ना माझ्या भावाने याचं नाव ठेवलं आहे. गावठी जातीचा बैल आहे. तुम्हाला हा बैल कसा वाटला नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला आमचा बैल कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आता मी थोड्या वेळाने निघणार आहे, म्हणजे आता मी कोसुमला जाईन आणि तिथे मैदानाला कोणकोणते गावठी बैल आले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, आताच मी कोसुम मैदानामध्ये आलो आहे आणि त्या ना मला पहिली गावठी जोडी दिसते. बैल जोडी आहे अमोळ किंजळकर यांची. ही जोडी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये गावठी जोडी मला पहिली गावठी जोडी आहे ना इथे मैदानात दिसली. बैलांची नाव आहेत राजा आणि सोन्या. बैल बघा कसे तयार ठेवले त्यांनी. सुर्वे तालुका संगमेश्वर यांचा संगमेश्वर एक्सप्रेस साज. बैलांची नाव आहेत राजा आणि सरजा. आणि आज इथे कोसुमे ते पहिलंच मैदान होते डबल मार्गीचं. आणि डबल मार्गी मैदानाला आहे ना ही घाटीघाटामध्ये तुम्हाला आज पळताना दिसणार आहे. बैल जोडी बघा कशी एकदम तयार आहे. आणि तुम्ही या जोडीला आहे ना पूर्ण वर्ष बघितला तर तुम्हाला याची तयारी आहे ना सेमच दिसणार. बघा बैल कशी आहेत दोन्ही पण. कोसुम राज्यस्तरीय मैदानाला आलेली साडवलीतील ही जोडी आहे. जोडी आहे बडद यांची. बैलांची नाव आहेत बिबट्या आणि बावऱ्या. आणि ही जोडी आहे ना आज घाटीघाटामधूनच पळणार आहे.